हॅलो नमस्ते, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये। आजचा व्हिडिओ एकदम स्पेशल आहे। आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे कोयनेतील एकदम फेमस असलेला असा धबधबा जो की ओझरडे या नावाने ओळखला जातो। तर ओझरडे हा धबधबा नवजा गावात येतो आणि नवजा हे गाव कोयनानगरपासून 10 किलोमीटर अंतरावर आहे। तर चला पाहूयात आजचा व्हिडिओ। आजच्या ट्रिपमध्ये माझ्यासोबत आहे धनंजय देशमुख आणि धनंजय आणि मी आज चाललोय। चला हा जो रस्ता येतोय तो कराडवरून येतो। एक असं स्पॉट आहे आपण जाऊ। तर ओझरडे नवजाकडे जाताना पहिलं जे पर्यटन स्थळ आमचं ते हे आहे उद्यान। पावसाने आम्हाला चांगली उघडीक दिल्यामुळे आम्ही बाहेर पडलोय। या साईडला जाताना जो पहिला जो धबधबा लागतो तो आपल्या आता समोर आहे। याला पाबळ नाला असं बोलतात। हुंबर्डीचा हा धबधबा आहे। तर हा जो आपण पाहताय तो हुंबर्डीचा पाबळ नाला हा धबधबा आहे। तर नवजाकडे जाताना हा पहिला लागतो तो हा धबधबा। त्यानंतर जे येतंय लोकेशन ते आहे डिंबा पॉईंट। हा डिंबा पॉईंट कामरगावमध्ये येतो। तर इथे आल्यावर पर्यटक हमखास थांबतात। यानंतर जो पॉइंट आहे तो म्हणजे कामरगावचा हा धबधबा। या धबधब्याला गाढवराई असे बोलतात। गाढवराईचा हा धबधबा म्हणून ओळखला जातो। पर्यटक आनंद घेताना आहे तिथे बघा। माझ्या कोयनेत फिरण्याची आहे ना ती बाकी कुठेच नाही होत। पाहायला गेलं तर आज रविवार असल्यामुळे मला वाटते गर्दी असणार आहे। आणि हा जो धबधबा आहे तो खूप दिवस बंद ठेवला होता वन विभागाने, कारण इकडे खूप मोठ्या प्रमाणात पाऊस होतो आणि लँडस्लाईडमुळे काही हानी होऊ नये यासाठी कारणास्तव बंद ठेवला होता। पुढे जे गाव आहे ते मानायनगर लागतं। तर आपण आता मानायनगरमध्ये आहे। मानायनगरमध्ये हे आहे हॉटेल शिवशंभो। जर तुम्हाला इकडे आल्यावर जेवायचं असेल तर इथे खूप चांगल्या प्रकारे असे घरगुती पद्धतीचे जेवण मिळते, शाकाहारी मांसाहारी। इथे सगळ्यात जास्त फेमस शाकाहारीमध्ये आहे पिठलं भाकरी। तुम्ही पिठलं भाकरी खाऊन बघाच इथे आल्यावर। खूप असे पर्यटक आहेत जे सांगली, पुणे, कोल्हापूर, सातारा इकडून खास मच्छी खाण्यासाठी इथे येतात। जर तुम्ही मच्छी आणून जरी इथे दिली तर इथे तुम्हाला मच्छी फ्राय करून देतात। खूप चांगल्या प्रकारे अशी मच्छीची टेस्ट आहे इथे। सर तुम्ही कुठून आलाय?
पलूसवरून आलाय, एवढ्या लांबून खास जेवणासाठी? बरं, कसं वाटलं जेवण? आमचा मेनू काय स्पेशल? मच्छी. होय का? मच्छी कुठे घेतली? अच्छा, मार्केटला घेऊन इथं आणून देऊन मग ओके, मग तिकडून इकडे आल्यावर मग तोपर्यंत येईपर्यंत इकडे मच्छी तयार होती. कसं आहे जेवण? तुम्ही पाहू शकताय चुलीवरची भाकरी. मानाईनगर मध्ये आल्यानंतर आपल्याला आता अनिकेत पवार भेटलेले आहेत. अनिकेत पवार आता इथून पुढे आपल्या सोबत असणार आहेत. यानंतर आपण आता इथलाच एक जवळचा पॉइंट आहे तिकडे चाललोय. तर आपण आता इथे पोहोचलेलो आहोत आणि इथून पुढे आपल्याला पायी चालत जायचं आहे. आणि इथे पाहू शकता तुम्ही मागे माझ्या तिकीट काउंटर आहे. हे आपले वन कर्मचारी आहेत. तिकीट दर किती आहे? 100 रुपये पर आहे. होय का? आणि लहान मुलांसाठी 50. तर आता आपण तिकीट घेऊन पुढे जाणार आहोत. तर इकडे आतमध्ये गेल्यावर छोटे मोठे ओढे नाले असे दिसतात, तुम्ही पाहू शकताय.
आपले कोयनानगर मधले पर्यटक आलेले आहेत बघा ओझरडे धबधबा बघायला. तुम्ही कुठून आलात सर? आम्ही सांगलीवरून आलोय. स्पेशल हा ओझरड्याचा धबधबा बघण्यासाठी आलोय. हा का? आणि प्रत्येक वर्षी येतो मी. हा का? कसा वाटला हा धबधबा? फॅमिलीसह येतो. ह्या भागामध्ये सगळ्यात आकर्षक असणारा हा धबधबा आहे. पर्यटकही भरपूर आहेत. फुल एन्जॉय झाले. ओके. तर फायनली आपण आता ओझरडे जिथे पडतो समोरच्या बाजूला आलेलो आहोत आणि तुम्ही पाहू शकताय कशा प्रकारे इथे पाणी एवढ्या प्रेशरने खाली येत आहे. काही सिनेमॅटिक शॉट पाहू चला.
फणीस खाऊन झाल्यानंतर आता आम्ही चहासाठी इथे आलो. मस्तपैकी या निसर्गात चहाचा आस्वाद घेतोय. तर आपल्याला इथे आता आपले सबस्क्रायबर भेटलेत. तुमचं नाव सांगा. नवीन कदम, संकेत कदम, सूरज खान. छान असे व्हिडिओ असतात वैभवदाचे. वैभव देशमुख ब्लॉग्स असं त्याचं यूट्यूब चॅनल आहे. सो प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ आम्हाला नक्की कळवा. आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहायचे असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.